मस्त स्वस्त अतिशय जबरदस्त कलेक्शन आजच्या रात्रीच्या 9च्या लाईव्ह मध्ये बघायला भेटणार आहे। मस्त अशी सुंदर ट्रेंडिंग मधली वेल्वेटची साडी आणि त्यासोबत फुल डिझायनर ब्लाउज हे कलेक्शन रात्री 9 वाजता आपण बघणार आहोत। अतिशय जबरदस्त कलेक्शन हे बघा, हॉट प्रोडक्ट असणार आहे। हे इतकं सुंदर कलेक्शन आपण आज जबरदस्त प्राइसला रात्री 9 वाजता जॉईनिंग करा। जबरदस्त कलर्स, खूप सुंदर सुंदर कलर्स, अतिशय मस्त पॅटर्न असणार आहे। आज रात्री लाईव्ह मध्ये बघणार आहोत। त्यानंतर बघू शकता फुल डिझायनर बीपी पोर्शन असणार हे कलेक्शन, फुल सरोस्की असणार आहे साडीला। इतकं बेस्ट कलेक्शन तुम्हाला आजच्या रात्री 9 वाजताच्या लाईव्हला बघायला भेटणार आहे। त्यामुळे सर्वांनी आज रात्री 9 वाजता जास्तीत जास्त जॉईन करा। जास्त कमेंट करायचे आहेत, शेअरिंग करून कमेंट्स करून सांगायचं आहे। जास्त कमेंट जास्त शेअरिंग वरती मस्तच आपण गिफ्ट करणार आहोत। सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा। खूप सुंदर प्राइस आपण लाईव्हला देणार आहोत, त्यामुळे आवर्जून आजचा सेल लाईव्ह जॉईन करायचा आहे। अतिशय सुंदर प्राइस देणार आहेत। ऑफर मध्ये भरपूर कलेक्शन आहेत।